खानापूर विधानसभा मतदार संघातून विधानसभेसाठी निवडणूक लढण्यासाठी उमेदवारी दिलेली आहे। उमेदवारी देत असताना माझ्या नेत्याचा माझ्या पक्षाची त्याच्या पाठीमागची काय भूमिका असणार आहे? केवळ निवडणुका लागल्यात या भागामध्ये कोणतरी उमेदवार द्यायचा आणि निवडणूक खेळायची एवढा मर्यादित हेतू निश्चितपणे नाही असं माझं स्वतःला वाटतं। कारण आदरणीय पवार साहेब असतील, आबा असतील, जयंत पाटील साहेब असतील, देश पातळीवर काम करणारी ही मंडळी, राज्य पातळीवर काम करणारी ही सगळी मंडळी एक दृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी काम करतायत आजपर्यंत। आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिकीट देत असताना, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी देत असताना या परिसरातले प्रश्न माहित आहेत का? तू आमदार झाल्यावर या परिसरातल्या लोकांना तू कसा समजून घेणार आहे? या परिसरातल्या विकासाच्या तुझ्या कल्पना काय आहे? हे सगळे प्रश्न, हे सगळ्या भूमिका त्यांनी माझ्याकडून विचारून घेतलेल्या आहेत। केवळ मी उमेदवारीचा अर्ज केला म्हणून मला उमेदवारी दिली असा कोणी गैरसमज करण्याचा काही अर्थ नाही। मी आटपाडी तालुक्यामध्ये माझ्या परिसरामध्ये काम करणारा एक छोटासा कार्यकर्ता होतो, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, उपसभापती, सभापती, कारखान्याचा चेअरमन, सुदगिरणी बँकेचा चेअरमन, दूध संघाचा चेअरमन, एका शिक्षण संस्थेचा चेअरमन आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष। अगदी तळातनं वर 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 त्या ठिकाणी जाऊन काम करणारा मी एक आटपाडी तालुक्यामध्ये काम करणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे। मी आजपर्यंत या 22 वर्षामध्ये 1992 पासून आज 2014 पर्यंत मी या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये पवार साहेबांच्या विचारांना काम करतोय आणि अनेक पातळीवर मी काम केलं। पवार साहेब माझ्या तालुक्यानं मला जी जबाबदारी दिली मी प्रामाणिकपणे पार पाडली। एक जबाबदारी दिली, पुढचं जबाबदारी माझ्या तालुक्यानं दिली, ती जबाबदारी पार पाडली, लगेच माझ्या खांद्यावर लगेच दुसरी जबाबदारी दिली आणि असं करत करत माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना माझ्या तालुक्यानं माझ्या पक्षानं माझ्या नेतृत्वानं माझ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी आपण सर्वांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्ष म्हणून काम करायची संधी दिली। एका राज्यमंत्र्याचा दर्जा असणाऱ्या खुर्चीमध्ये मला त्या ठिकाणी बसवलं। खरं म्हणलं तर हे सोपं आहे, त्या खुर्चीमध्ये जात असताना बसत असताना काही मर्यादा पाळून काम केलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका माझ्या पक्षानं मांडली, माझ्या नेतृत्वानं मांडली आणि ती भूमिका घेऊन मी 6 वर्षाच्या काळामध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना काम केलं, अतिशय प्रामाणिकपणे काम केलं। त्याच कालखंडामध्ये साधारण योगायोग म्हणा काय म्हणा पण पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड दुष्काळ पडला होता। माझ्या नेतेमंडळींची माझ्या पक्षाच्या मला सूचना होत्या त्या खुर्चीत नुसतं बसायचं नाही, तू जतला जा, तू आटपाडीला जा, तू खानापूरला जा, तू तासगावला जा, तू खाना मिरजेच्या पूर्व भागामध्ये जा, जिथं जिथं दुष्काळ आहे तिथं जा आणि त्या सूचनेप्रमाणे मी काम करत गेलो। आणि हे सगळं करत असताना माझ्या पक्षाला माझ्या नेतृत्वाला वाटलं की हा काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याला कुठेतरी संधी दिली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि मग मला तपासून मला माझ्या नेतेमंडळींनी माझ्या पक्षानं मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे। आजपर्यंत या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं काही मंडळींना तिकीट दिलं, काही मंडळींना उमेदवारी दिल्या, त्यांना कसं तपासलं होतं मला माहिती नाही, पण मला तपासताना आता माझ्या पक्षानं अतिशय चांगल्या पद्धतीनं तपासलं असं मला वाटतं। काम करणारा माणूस असला पाहिजे, लोकांच्या मध्ये जाणारा माणूस असला पाहिजे, त्याला एक दृष्टी असली पाहिजे। माझा भाग, माझा परिसर, माझा मतदारसंघ, मग त्या उंबरगावपासनं आटपाडी तालुक्यातल्या त्या उंबरगावपासनं अगदी तासगाव तालुक्यातल्या इकडे बोरगाव पर्यंत प्रत्येक गाव कसा आहे, प्रत्येक गावातला माणूस कसा आहे, प्रत्येक गावातला तरुण कसा आहे, प्रत्येक गावातल्या महिलांचे प्रश्न काय आहेत, प्रत्येक गावातले शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, ही भूमिका समजून घेणारा कार्यकर्ता असला पाहिजे अशा प्रकारची माझ्या पक्षाची आणि माझ्या नेतृत्वाची अपेक्षा आहे। आणि ती मी जाणीवपूर्वक प्रामाणिकपणे त्या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे। माझ्या नेतृत्वाला, माझ्या पक्षाला कार्यकर्ता कसा असावा, आमदार कसा असावा ही त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेतनं मी काम करण्याचा भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहे। खरं म्हणजे तर निष्ठा असली पाहिजे। मी नेहमी म्हणतो शेतकऱ्याची या जमिनीवर निष्ठा असली पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, शिक्षकाची विद्यार्थ्यांच्यावर श्रद्धा असली पाहिजे,
मुलाची आई वडिलावर श्रद्धा असली पाहिजे, तसं कार्यकर्त्याची नेत्यावर आणि पक्षावर श्रद्धा असली पाहिजे। जर श्रद्धा नसेल, निष्ठा नसेल, तर आज जे चाललंय का नाही या सगळीकडे ते तसं घडतं असं मला वाटतं। आणि म्हणून काही ठिकाणी चुकीचे निर्णय झाले, आणि म्हणून आज काही मंडळी आज राष्ट्रवादी काँग्रेस आम्हाला सोडून त्या ठिकाणी जात आहे। अनेक वर्ष आम्ही त्यांना साथ दिली, 1990 पासून आजपर्यंत गेल्या 2009 पर्यंत आम्ही त्यांना साथ देण्याचा प्रयत्न केला, माझ्या पक्षाने माझ्या नेतृत्वाने त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न केला। ते मोठे झाले, इतके मोठे झाले की आमच्या सर्व नेते मंडळीच्या मांडीला मांडी लावून बसण्याची ताकद त्यांच्यामध्ये आली, आणि ज्यावेळी त्यांच्या बरोबर बसत होते त्यावेळी मात्र त्यांची भाषा वेगळी होती, माझा पक्ष एवढा मोठा आहे, माझे नेते एवढे मोठे आहेत, अशा प्रकारची भूमिका ते मांडत होते। आणि काय घडलं मला माहित नाही, परंतु अलीकडच्या 1-2-3 महिन्यामध्ये अशी काही जादू झाली की त्यांना माझा पक्ष वाईट वाटू लागला, माझा नेतृत्व वाईट वाटू लागलं। मला त्यांना विचारायचं, काय तुम्हाला कमी केलं होतं म्हणून माझा नेता तुम्हाला वाईट वाटतो, काय तुम्हाला कमी पडलं होतं म्हणून माझा पक्ष तुम्हाला वाईट वाटतोय, तुम्हाला काही नव्हतं, तुमचा पराभव झाला माझ्या पवार साहेबाने, तुम्हाला नॅशनल हेवीचं अध्यक्ष केलं की ज्याचं ऑफिस दिल्लीमध्ये आहे, का तुम्ही जाऊन तिथं त्या ऑफिसमध्ये बसत होता, तुम्हाला ते दिल्यावर का वाईट वाटलं नाही की पवार साहेब चांगले नाहीत, का त्यावेळी वाटलं नाही की हा पक्ष वाईट आहे। तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली त्यावेळी राजेंद्र देशमुख स्टँडिंग आमदार होते, आणि पक्षानं सांगितलं त्यावेळी तिकिटाची अशी चर्चा झाल्यावर पक्षाने सांगितलं की राजेंद्र देशमुख तुम्हाला थांबावं लागतंय, कुठली तक्रार न करता राजेंद्र देशमुख स्टँडिंग आमदार असताना सुद्धा थांबले आणि तुम्हाला तिकीट दिला। कुठं पक्ष चुकला, कुठं राजेंद्र देशमुख चुकला, कुठं आटपाडी तालुका चुकला, ह्याचं उत्तर आम्हाला पाहिजे। एवढं देऊन सुद्धा तुम्ही मला आज म्हणताय माझा पक्ष त्या पक्षानं असं केलं, त्या पक्षानं वाटोळ केलं, अरे काय केलं? तुम्ही 10 वर्ष आमदार नसताना सुद्धा तुम्ही 10 वर्ष आमदार नाही असं कधी जाणवू दिलं नाही माझ्या पक्षानं माझ्या नेतृत्वानं, एवढं भरभरून दिलं तुम्हाला, आणि आजच माझा पक्ष आणि माझा नेतृत्व तुम्हाला वाईट कसा वाटू लागलाय? आज तुम्ही कुठे गेलाय? सुखानं राहा, आमची काय अडचण नाही। साहेबांच्या समोर बोलायला थोडेसे मर्यादा आहेत, परंतु आमची व्याध गेली असं मला वाटत। कशासाठी करत होता हे सगळं? परंतु आज पुन्हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जागा जात आहे, पुन्हा पेटलाय, लक्षात घ्या। साहेब, या मतदारसंघानं अनेक वर्ष तुमच्यावर प्रेम केलंय, आणि हे प्रेम अखंडपणे राहणार आहे हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो। कैलास वाशी बाबासाहेब देशमुखांच्या पासून आजपर्यंत तुम्ही आमच्यावर प्रेम केलंय, आमची तुमच्यावर श्रद्धा, आमची तुमच्यावर निष्ठा नाही, आमची तुमच्यावर श्रद्धा आहे। निष्ठे आणि श्रद्धेमध्ये फरक आहे। निष्ठा आता राजकारणात वापरला जाणारा शब्द आहे, निष्ठा बदलण्यासाठी वापरला जातो शब्द। आमची तुमच्यावर श्रद्धा आहे, तुम्ही आम्हाला कितीही थोडस थांबायला सांगितलं आमच्या दृष्टीनं तो आमच्यावर अन्याय होता, पण तुमच्या दृष्टीनं ते काही अडचणी होते असं आम्ही समजतो। पण एवढं जरी झालं तर आम्ही तुमचा आहे, तुम्ही आमचा आहे, ही भूमिका घेऊन या महाराष्ट्रामध्ये, या आटपाडी तालुक्यामध्ये, या खानापूर तालुक्यामध्ये आणि या सांगली जिल्ह्यामध्ये अखंड आम्ही काम करणार आहे। या मतदारसंघात साहेब अनेक प्रश्न आहेत, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, या शहराचे काही प्रश्न आहेत, हे मी आपल्या समोर मांडावेत अशातला काही भाग नाही। अनेक वर्ष तुम्ही या विटाळ शहरामध्ये येताय, अनेक वर्ष तुम्ही खानापूर तालुक्यामध्ये फिरलाय, अनेक वर्ष आटपाडी तालुक्यामध्ये तर आपल्या प्रचंड भेटी झालेल्या आहेत, सत्ता असो नसो तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलेलं आहे। त्यामुळे आटपाडी तालुक्यातल्या राजेवाडी मकाने काय घडतंय, या विटाळ शहरामध्ये काय घडतंय, हे सगळं तुम्हाला माहिती असते, आम्ही सांगायची गरज आहे असातला भाग नाही। नेता असाच असला पाहिजे, नेत्याला कसं कळलं पाहिजे, नेत्याला असं नजर टाकली की कळलं पाहिजे की ह्यांना काय पाहिजे, आणि हे कळणारा नेता म्हणजे शरद पवार साहेब। आटपाडी तालुक्याला काय पाहिजे, कारखानदारी पाहिजे, कळलं लगेच दिले,
आटपाडी तालुका असत गेले पाहिजे कळलं लगेच दिले. आटपाडी तालुका दूध संघ पाहिजे लगेच कळलं लगेच दिले. आटपाडी तालुका बँक पाहिजे लगेच कळलं लगेच दिले. आटपाडी तालुक्याची जनता अनेक वर्ष टँकरनं पाणी पित्या. तुम्हाला पाणी दिलं पाहिजे, पाणी देत आहे, शेतीला पाणी देत आहे. हे आम्ही न सांगता तुम्हाला कळतंय. खानापूर तालुक्यात काय न सांगता कळतंय आम्हाला माहिती आहे साहेब. या विटा शहराचे अनेक प्रश्न आहेत. यंत्रमागाचे प्रश्न आपण त्या लेवलला त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत केलेली आहे. आपण पोल्ट्री व्यवसायामध्ये असणाऱ्या अडचणीला त्या काळामध्ये आपण प्रचंड मदत केलेली आहे. त्यामुळे मी या निमित्तानं आपल्याला विनंती करणार आहे साहेब. हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा होता, राष्ट्रवादी काँग्रेसचा असणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं असणार आहे. या जनतेच्या ताकदीवर आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला भविष्यामध्ये काम करण्याची संधी दिली तर निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं काम करेन साहेब. मी या निमित्तानं एवढाच शब्द देतो. माझ्या पक्षाला, माझ्या नेत्याला कमीपणा येणार नाही, मान खाली घालावं लागणार नाही, माझ्या जनतेला असं वाटणार नाही की हा चुकीचा माणूस निवडून दिला. इतकं चांगलं, स्वच्छ आणि दर्जेदार काम महाराष्ट्रामध्ये काम करणारा आमदार हा राष्ट्रवादीचा असेल आणि तो या मतदारसंघातला असेल, इतकं चांगलं काम करण्याची भूमिका वाई या निमित्तानं मी आपल्याला देतो. माझ्या प्रचाराला, माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या प्रचाराला साहेब आपण आला. माझं भाग्य आहे साहेब, आज अनेक मंडळी आपल्याला त्या ठिकाणी सोडून जायचं काय हरकत नाही, राजकारण आहे, घडत असतंय आणि हे तुम्हाला नवीन आयुष्यातला भाग नाही. 50 वर्ष अशी किती तुमच्याजवळ आली, किती गेली, त्याचा काय प्रश्न. हे असताना नसताना सुद्धा तुम्ही महाराष्ट्र उभा केलाय, देशामध्ये चांगलं काम करून दाखवलंय. आजची परिस्थिती मला कुणी पण उठून सांगावं, देशाचा कृषी मंत्री कोण आहे? अजून माणसं म्हणतात की पवार साहेब कृषी मंत्री आहेत. माहिती नाही माणसांना की आजच्या घडीला देशाचा कृषी मंत्री हे इतकं चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपण काम केलंय साहेब. निश्चितपणे सांगतो साहेब, आपल्या विचारांना मी या भागामध्ये काम करू अशा प्रकारची भूमिका या निमित्तानं मांडतो. आणि पुन्हा सांगतो साहेब, पक्षाला जरी काही गोष्टी अडचणीत असल्या तर पुन्हा उभा राहायचं आहे. तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या ताकदीवर, तुमच्या मार्गदर्शनाखाली या भागातली राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही पुन्हा मजबूत करू, चांगल्या पद्धतीनं मजबूत करू अशा प्रकारचा शब्द देतो. आणि माझं भाग्य साहेब, ज्या वेळेला सगळी पळून चालल्यात त्यावेळी माझ्यासारखा कार्यकर्त्याला तुम्ही बोलवलं, हात मारले आणि तुला हे लढावं लागतंय असा आदेश दिला तुम्ही मला. अरे छत्रपतींचा हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, लढणाऱ्यांचा महाराष्ट्र आहे, पळून जाणाऱ्यांचा महाराष्ट्र आहे. तुम्ही शिवसेनेमध्ये गेला, तुम्ही शिवसेनेमध्ये गेला म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांचे, शाहू फुले आंबेडकरांचे, तुम्ही विचार जपता याच्यातला भाग नाही. शिवाजी महाराजांच्या काळात तुम्ही असता, लढाई आला तर पहिल्यांदाही पळून गेला असता. एवढंच सांगेल साहेब, तुम्ही फक्त हात मारायची, आम्ही सगळे मंडळी कसली सत्ता आस्वादन असो. बाबासाहेब देशमुख तुमच्या बरोबर होते, सत्ता नसताना होते, हे मुद्दा म्हणून मी सांगतोय. तुमच्याकडे सत्ता असो नसो, आम्ही सगळी मंडळी तुमच्या सोबत आहे, राष्ट्रवादी सोबत आहे आणि इथला आमदार राष्ट्रवादीचाच असणार. याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.